नमस्कार, मी प्रज्ञा रेली. मी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला ओल्या नारळाची कापं करून दाखवणार आहे. म्हणजेच आम्ही याला कोकणामध्ये खोबऱ्याची कापं अशी बोलतो. ते आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी मी साखर घेतली आहे आणि हे हे 1 वाटी खोबरं आहे. हीच एक हे आहे ना, हे 1 वाटी खोबरं आहे बरोबर. 1 वाटी आणि असं वरचर भरून घेतलंय ते खोबरं. हे केलं नाहीये तसं वरच्यावर नाही दाबून भरलंय थोडं आणि तेवढीच त्याच्यावर निम्मी साखर घेतली, वेलची घेतली आणि नारळ हे बघा. हा नारळ आहे. नारळाचं फक्त सफेद सफेद तेवढं खोबरं काढून घ्यायचं, काळं घ्यायचं नाही, सफेद तेवढंच घ्यायचं आणि तेवढं मी घेतलेलं आहे. आणि आता मी ती कढई तापत ठेवली आहे. याच्यामध्ये मी पहिलं खोबरं घालते आणि खोबरं घालते आणि अशी जाड बुडाची कढई असेल ना ती कढई घ्यायची. असं पातळ अशी वगैरे असेल तर घ्यायची. तिकडे जाड तूप असेल ना तो तूप घ्यायचा. याच्यामध्ये मी हे घालते, खोबरं घातलं आणि साखर घालते आणि मंद गॅस बारीक गॅसवर ते ढवळत राहायचं. त्याच्यात मी बारीक गॅसवर ना ढवळत राहते आणि इकडे मी ना ताटाला असं तूप लावून ठेवलंय. ही तयारी अगोदर करून ठेवायची, म्हणजे हे करायचं अगोदर, म्हणजे कसं ताटाला चिपकत नाही. आणि बारीक ढवळत राहायचं सारखं, अजिबात थांबायचं नाही. गॅस बारीक करायचा आणि ढवळत राहायचं आणि खोबरं किंवा एकदम बारीक किसून घ्यायचं. असं जाड जाड जर काय व्हिडिओवर खोबरं जाड किसलं जातं त्यावेळी काय करायचं की खोबरं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि साखर हवी तर बारीक करायची ना. आणि बारीक जर किसून घेतलेलं असेल ना तर मग काय गरज नाही मिक्सरला बारीक करायची. मी नाही घेते कारण माझ्या मिक्सर याच्यावर आढळल्यावर एकदम बारीक खोबरं किसलं जातं. आम्ही वेळीवरच खोबरं किसतो. आम्ही कोकणात वेळेला आढळा म्हणतो. आणि असे जे खोबऱ्याचे असे हे येतात ना नारळाचे ते पिशी येते ते काढून टाकायची, ठेवायची नाही. हे तुम्ही साखर विरघळायला देते आणि ह्यात बारीक ठेवायचा. मी साखर विरघळायला देते टाकून. चांगलं ढवून घ्यायचं. आणि साखर जास्त नाही घ्यायची, त्याच्या निम्म्याच घ्यायची. त्याच्यात तुम्ही एका वाटीला 1 वाटी साखर ते भरपूर गोड होतात आणि ते कडक पण होणार आणि त्याचा पाक तयार होणार. आणि सारखं सतत ढवळत राहायचं, अजिबात थांबायचं नाही. मी सगळं ढवळून घेते. ही बघा साखर विरघळलेली आहे, विरघळली आहे. अजून खूप त्याला म्हणजे अजून व्हायचं आहे त्याचं, पण पूर्ण साखर पूर्णपणे साखर विरघळली. आता ते घट्ट व्हायला सुरुवात होणार आहे. हे पूर्णपणे घट्ट होणार आहे. पूर्ण ह्याचा गोळा झाला पाहिजे, त्यामुळे समजायचं की झालं. पूर्ण गोळा झाला पाहिजे. आणि जाड जाड कढई असेल ना त्याच कढईत करायचं, म्हणजे पातळ पातळ कढई नाही घ्यायची. हे बघा गोळा होत आलेला आहे. मी इथनं वेलची घालते आणि ढवळून घेते वेलची. तुम्ही ड्रायफ्रूट असेल तर घालू शकता. मी ड्रायफ्रूट वगैरे काय वापरणार नाही, मी साधेच करणार आहे. आता मी वेलची घालते, चांगल्या व्यवस्थित ढवळून घेते आणि तुमच्याकडे काय असेल काजू बदाम पिस्ता असेल तर घालू शकता, असं काय नाही. हे बघा झालेलं आहे, झालेलं आहे. हे ताटात काढते. ताटात अगोदर तूप लावून घेतलेलं ताटात काढते.
ह्याला मी त्या चमच्यावर तूप लावून घेतलंय, थापून घेतलं असं. पटापट थापायचं. थोडासा कलर चेंज झालाय. तुमच्याकडे चौकोनी ट्रे असतील ना, त्या ट्रेमध्ये थापलं ते हरकत नाही. तर खाली बटर पेपर वगैरे टाकून तर मग त्याला तूप लावायची गरज नाही. तर थापून घ्यायचं. आणि असं ते थंड करायचं. गरम असताना ते कट करून घ्यायचं. ते जरा कुस्करलंय ना, ते थंड करायला द्यायचं. म्हणून तुम्ही मी दाखवते. बघा सुकलंय इथे व्यवस्थित. म्हणजे बाहेर घेऊन आली कापं पंख्याखाली. किचनमध्ये कसं माझ्या त्या मग किचन लहान पडतो ना, ओटा लहान पडतो, म्हणून सगळं दाखवायला व्यवस्थित भेटत नाही. निघाली आहे ते बघा. तुम्ही अशी करून बघा. थोडं असं कटवी दूध टाकलं ना तरी पण चालेल. कधी जवळ येत नसेल ना असं, तर थोडंसं दूध टाकायचं होतात मी. हे बघा, तुम्ही सेम अशी करून बघा कापं. हे बघा एकदम मस्त झाली आहे. हे बघा कापं करून झालेली आहे. सेम अशी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमची कापं कशी झाली. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि मला सपोर्ट करा. आणि माझ्या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला आवाज येत असेल तर कारण त्याचं असं की बाहेर खूप पाऊस पडतो आहे, म्हणून तुम्हाला आता पावसाचा आवाज येतो आहे. आणि चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.